हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 9वा अध्याय, 9वा दिवस. अध्याय सुरू करण्यापूर्वी रोजप्रमाणे प्रणाम मंत्र म्हणूया आणि अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला 9वा दिवस, 9वा अध्याय. आपण अध्याय सुरू करण्यापूर्वी श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. नामानिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकण्याचा आनंद घेत आहोत त्यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. आणि सगळ्यात शेवटी सर्व कृष्ण सेवकांना ज्यांच्यामुळे आपला 18 दिवसाचा उपक्रम जो आहे तो उत्तम पद्धतीने सुरू आहे, त्याच्या सर्व कृष्ण सेवकांना आपण वंदन करूया आणि आपण पुढे जाऊया. आजच्या अध्यायाचं नाव आहे राजगुह्य योग. गुह्य म्हणजे काय की सिक्रेट, म्हणजे गोपनीय. मग नेमकं आज भगवंत आपल्याला काय सांगता आहेत तर ते बघायचं आहे. त्याच्या आधी काल भगवंतांनी आपल्याला 8व्या अध्यायात काय सांगितलं तर 8व्या अध्यायामध्ये अर्जुनाचे 8 प्रश्न होते. मुळात आपला हा भक्ती योगाचा 3रा अध्याय आहे. आणि कालच्या अध्यायामध्ये 2ऱ्या अध्यायामध्ये भगवंतांनी आपल्याला अर्जुनाने भगवंतांना 8 प्रश्न विचारलेले आहेत. ब्रह्म म्हणजे काय, त्याच्यानंतर अध्यात्म काय आहे, कर्म काय आहे, अधिभूत काय आहे, अधिदैवत काय आहे, असे विविध प्रश्न विचारले. आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न होता की मृत्यू समयी आपण भगवंताला कसं स्मरण करू शकतो. आणि मग त्याच्यावर भगवंतांनी खूप विस्तृतपणे सांगितलेलं आहे की त्याच्यासाठी आपल्याला पुन्हा सराव आणि वैराग्य, हे जे आपल्याला आपण पहिल्या 6 अध्यायांमध्ये शिकलेलं आहे ते पुन्हा भगवंत कालच्या अध्यायात सांगता आहेत की तुम्ही पहिल्यापासून सराव करा. पहिल्यापासून तुम्ही नामस्मरण करायला जर भगवंतांचं केलं तर निश्चितच ती सहज हरे कृष्णा. आपला माईक सगळ्यांनी अनम्यूट ठेवा. हरे कृष्णा. ती जी सहज भावना जी आहे ती त्या सहज भावनेने नाम आपल्या मुखातून आलं पाहिजे, आपल्याला भगवंतांचं स्मरण झालं पाहिजे. आणि अशा पद्धतीने भगवंतांनी कुठेतरी आपल्याला काल पुन्हा एकदा सांगितलं की नामस्मरण करा भगवंतांचं. आणि आपल्याला ह्या कलियुगामध्ये नामाशिवाय पर्याय नाही. आणि हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे
असं नामस्मरण करता करता आपण भक्ती योगापर्यंत किंवा भक्तियुक्त कर्म करू शकतो, किंवा भक्तियुक्त कर्मामध्ये आपण भगवंतांची सेवा करू शकतो. आणि कुठेतरी आज आपण आजच्या अध्यायाला सुरुवात करूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. परात्पर भगवान म्हणाले, माझ्या प्रिय अर्जुना, तू माझा कधीही मत्सर करत नाहीस, म्हणून मी तुला हे परम गुप्त ज्ञान देईन, जे जाणून तू भौतिक अस्तित्वाच्या दुःखांपासून मुक्त होशील. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता इथे भगवंत अर्जुनाला सांगता आहे की तू माझा कधीही मत्सर करत नाही, आणि म्हणून मी तुला हे ज्ञान देतो आहे. म्हणजे बघा, भगवंतांचे सगळे अंश आहेत. आपण सगळे जे आहोत ते भगवंतांचे अंश आहोत. पण प्रत्येक आपण भगवंतांपासून दुरावलेलो आहोत किंवा दूर झालेलो आहोत, त्याच्या मागे काहीतरी कारण आहे, आणि म्हणून आपण भगवंतांपासून दुरावलेलो आहोत. तर असा अर्जुन सुद्धा पण एक भगवंतांचाच अंश आहे. पण त्या अर्जुनामध्ये ज्या श्रद्धेमध्ये, विश्वासामध्ये ते मात्रही शंका नाही, भगवंतांबद्दल कुठलाही मत्सर नाही, कुठलाही हेवा नाही. आणि म्हणून भगवंत म्हणत आहेत की तू माझा शुद्ध भक्त आहेस, तू माझा प्रिय सखा आहेस, आणि म्हणून मी तुला हे ज्ञान जे आहे, हे दिव्य ज्ञान जे आहे, हे उत्तम असं ज्ञान जे आहे ते मी तुला देतो आहे, जेणेकरून जे भौतिक दुःख, जे भौतिक अस्तित्वामध्ये, भौतिक प्रपंचाचं जे दुःख झालेलं आहे, जो वैषण्य, जे नैराश्य आलेलं आहे, ते सगळं हा भौतिक संभ्रम आहे. तर ह्या भौतिक संभ्रमातून तू निश्चितच मुक्त होशील. आणि मग पुढे भगवंत म्हणत आहेत, राजविद्या राजगुह्यम पवित्रम इदमुत्तमम प्रत्यक्षावगमम धर्म्यम सुसुखम कर्तुम अव्ययम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सर्व गोपनीय ज्ञानात अत्यंत गोपनीय असे हे ज्ञान म्हणजे सर्व ज्ञानांचा राजा आहे. हे अत्यंत पवित्र ज्ञान आहे आणि ते अनुभवजन्य प्रत्यक्ष आत्मज्ञान देणारे असल्यामुळे ते धर्माची परिपूर्णता आहे. हे ज्ञान अविनाशी आणि आचरण करण्यास अत्यंत सुखकर असे आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आजचं आपल्या अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्यम. मग त्याला राजविद्या का म्हणायचं? तर हे कसं आहे? अव्ययम. हे अव्ययम म्हणजे काय आहे की हे शाश्वत असं ज्ञान आहे, अविनाशी असं ज्ञान आहे, धर्माची परिपूर्णता करणारं असं ज्ञान आहे. आता धर्माचा अर्थ आपल्याला माहिती आहे की आपल्या आत्म्याचा धर्म काय आहे, गुणधर्म काय आहे, तर भगवंताची सेवा. आपल्याला त्या भगवंताच्या भक्ती मध्ये राहून भगवंताची भक्तियुक्त अशी आपल्याला सेवा करायची आहे. तर त्याची परिपूर्णता जी आहे, आपल्याला जेव्हा मोक्ष मिळेल किंवा जेव्हा आपण वैकुंठ धामामध्ये जाऊ, तिथून तर खरा भक्तियोग सुरू होतो किंवा तिथून भक्तियुक्त सेवा सुरू होते. आणि त्याच्यासाठी कुठेतरी तयारी जी आहे ती आपल्याला ह्या भौतिक जगामध्ये करायची असते. आणि म्हणून भगवंत म्हणतात हे जे ज्ञान जे आहे हे अविनाशी असं ज्ञान आहे. आता आपल्याला ज्ञान म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतं की आपलं एक अकॅडमिक इयर असतं, आणि आपण म्हणजे आपण लहान असतो, मग त्याच्यानंतर आपण प्ले स्कूलमध्ये जातो, मग फर्स्ट स्टँडर्ड, सेकंड स्टँडर्ड असं करत करत आपण 10वी 12वी, मग कॉलेजमध्ये जातो किंवा इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये जातो, मेडिकल कॉलेजमध्ये जातो, त्याच्यानंतर आपण MS करतो किंवा PhD करतो. म्हणजे आपल्यासाठी नॉलेज काय आहे किंवा ज्ञान काय आहे की जो अकॅडमिक जे आपले शिक्षण आहे, मग ते खगोलशास्त्र असेल, राजकारण असेल, म्हणजे त्याच्यानंतर जीवशास्त्र, भौतिकशास्त्र, मॅथ्स, सायन्स, मराठी म्हणजे भाषा, वेगवेगळ्या भाषा विषय, हे आपल्यासाठी ज्ञान आहे. पण ते ज्ञान कसं आहे, ते शाश्वत आहे का? नाही. जेव्हा तुमचा मृत्यू होणार, भले तुम्ही PhD होल्डर आहात आणि तुम्हाला खूप मोठे मोठे तुमच्या जे काही तुमचे थिसिस असतील त्याला फार मोठं मोठं तुम्हाला रेकॉग्निशन मिळालं असेल, प्राइज मिळालं असेल, किंवा खूप मोठे तुम्ही ख्यातनाम डॉक्टर असाल, आणि किंवा खूप छान आर्किटेक्चर असाल किंवा इंजिनियर असाल, पण जेव्हा तुमचा मृत्यू होतो आणि जेव्हा तुमचं दुसरं शरीर तुम्ही धारण करतात, नव्याने जन्म घेतात, तेव्हा तुम्ही असं म्हणतात का मागच्या जन्मी मी डॉक्टर होतो, ख्यातनाम डॉक्टर होतो, आणि मग लगेच तुम्ही प्रॅक्टिस सुरू करणार का? नाही. तुम्ही परत प्ले ग्रुपला जाणार, फर्स्ट स्टँडर्ड, सेकंड स्टँडर्ड, आणि परत ते सगळं शिक्षण घेणार. म्हणजे ते सगळं काय आहे, ते
अशाश्वत असं शिक्षण आहे. ते ज्ञान जे आहे ते नाशवंत ज्ञान आहे. ते ह्या भौतिक प्रकृती सारखंच ते ज्ञान आहे. पण हे जे ज्ञान आहे हे भगवद्गीतेचं असेल, भागवतमचं असेल, याला आपण दिव्य ज्ञान असं म्हणतो. दिव्य ज्ञान का? कारण की ते उत्तमम, भगवंतांनी इथे शब्द काय वापरलेला आहे? उत्तमम. उत्तम असं ज्ञान जे आहे ते त्याच्यासाठी ते शाश्वत आहे. म्हणजे तुमचा मृत्यू जरी झाला तरी तुमच्या मन, चित्त, बुद्धी वर हे ज्ञानाचा ठसा उमटणार आहे. किंवा हे ज्ञान जे आहे, जो आपण अकर्माचा बॅलन्स जो आपण पुढे घेऊन जात असतो, तो जो बॅलन्स अक्युमुलेट होत असतो आणि पुढच्या जन्मात, त्याच्या पुढच्या जन्मात असं आपण क्रमशः घेऊन जात असतो, तर त्या ज्ञानामध्ये फक्त वृद्धी होत असते. म्हणजे ते ज्ञान वाढत असतं. आणि असं हे ज्ञान आहे. आणि म्हणून याला राजविद्या असं म्हटलेलं आहे. जे पवित्र आहे, जे उत्तम आहे असं भगवंत म्हणत आहेत. कारण की ते पवित्र आणि उत्तम का आहे? कारण की नुसतं ह्या ज्ञानाने, जसा श्रद्धा तसा भाव, तुम्ही जेवढ्या भक्तीने, जेवढ्या श्रद्धेने हे तुम्ही ज्ञान ग्रहण कराल, ते ज्ञान आत्मसात कराल, तर आपलं जे आपण आता हे आपल्याला माहिती आहे की आपण कर्मबंधनात अडकलो आहोत आणि म्हणून आपला जन्म झाला आहे, बरोबर? आणि हा आपण त्या चक्रामध्ये आपण अडकलेलो आहोत. मग आपलं हे कर्म जे आहे किंवा त्याचा परिणाम आहे की आपण त्या बंधनात अडकलेलो आहोत. मग आपण बऱ्यापैकी आपण काय म्हणू शकतो की त्याच्यात पापकर्म सुद्धा असतात. किंवा ते कर्म जे असतं, किंवा तर एका बीजासारखं असतं आणि त्याच्यानंतर त्याचं झाड होतं, त्याला फळं लागतात, असं आपलं कर्म असतं. आणि त्यामुळे आपण त्या कर्माचं आपण त्या बंधनात अडकतो. आणि त्यामुळे आपण ते काही कर्म अशी असतात की ज्याला बीजम असं म्हटलेलं आहे, की त्याला अनेक जन्म असे असतात की त्याला आपल्याला ते कर्माचं फलित किंवा ते आपल्याला भोगायला लागतात. काही असं असतं की की ज्याला आपण प्रारब्ध असं म्हणतो, की आपण ते घेऊनच येतो, जन्मालाच घेऊन येतो. आणि म्हणून म्हणतो ना, काय लिहिलंय याच्या प्रारब्धात किंवा माझ्या प्रारब्धात काय लिहिलंय, आपण असं म्हणतो की नाही. तर हे प्रारब्ध जे आहे म्हणजे आपण ते घेऊनच आलेलो आहोत या जन्मामध्ये. आणि म्हणून मग तुमची ही जी काही आता तुमची जी काही पोझिशन असेल समाजामध्ये, तर मग ती तुमची शैक्षणिक असेल, त्याच्यानंतर आर्थिक स्थिती असेल, ते जे काही तुमचं जे हे असेल, तर किंवा प्रापंचिक भौतिक काही तुमच्या अडचणी किंवा जे काही पोझिशन आहे, तर हे सगळं तुम्ही प्रारब्ध हा घेऊन आलेला आहात. किंवा काही जे आहे की फलम मुखम त्याला असं म्हणतात, की म्हणजे एखाद्याच्या आयुष्यात बघा सगळं छान चाललेलं असतं, तर पण असं अचानक एखादा काहीतरी ऍक्सिडेंट होतं आणि पूर्ण आयुष्य बदलून जातं. तर असं अशा बऱ्याच जणांच्या घरामध्ये अशा घटना घडतात. तर ते मागच्या जन्मीचं फलम मुखम असं ते एखादं पाप किंवा एखादं बीज असं असतं. आणि चौथा आहे कुटुंब, की तुम्हाला तुमचा जन्म तर व्यवस्थित जातो, पण तुम्हाला जेव्हा तुम्ही वार्धक्य वृद्धावस्थेत जातात, तेव्हा तुम्ही अगदी तुम्ही म्हणजे तरुण, जेव्हा तुम्ही तरुण असाल किंवा मध्यम वयीन असाल, तर तुम्ही खूप असं छान आयुष्य जगलेलं आहात. पण जेव्हा वृद्ध अवस्था येते, तेव्हा शरीर इतकं जर्जर झालेलं असतं, इतक्या आपण म्हणतो की नाही, जन्म मृत्यू जरा व्याधी. म्हणजे जन्मानंतर आपल्याला विविध ज्या आपल्याला व्याधी जडतात, मग वेगवेगळे आजार जडतात. आणि मग आपल्याला ते सगळं जे आहे की वृद्ध काळामध्ये तुमचं शरीर इतकं तुम्हाला साथ देत नाही आहे, पण तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे आजार झालेले आहेत, तुम्ही कोणावर तरी डिपेंडेंट आहात. आणि अशा पद्धतीचे म्हणजे जे काही भोगावं लागतं, तर हे जे आहे हे कुटुंब आहे. आणि अशा प्रकारचे हे जे आपण कर्मबंधनात अडकलेलो आहोत आणि वेगवेगळ्याचे त्याचे फळं आपण भोगतो आहोत, तर हे जेव्हा ज्ञान ग्रहण करतो, म्हणजे आणि ज्ञान ग्रहण केल्याने म्हणजे त्याच श्रद्धेने, त्याच भावनेने भगवंतावर तेवढंच प्रेम, तेवढीच भक्ती असेल, त्या पद्धतीने जेव्हा तुम्ही ग्रहण करतात, तेव्हा ह्या ह्या आपण हे जे घेऊन आलेलो आहोत किंवा ह्या पापाचं ह्याचं क्षालन कुठेतरी होतो किंवा त्याच्यापासून आपल्याला मुक्ती मिळू शकते. मग हे इतकं पवित्र, हे इतकं उत्तम असं ज्ञान आहे. आणि म्हणून याच्याने आपल्याला काय म्हणू शकतो की याच्याने आपल्याला दिव्य ज्ञानाची प्राप्ती होते. त्याच्यासाठी अजून एक छोटीशी गोष्ट आहे. गोष्ट म्हणजे नारद मुनींचंच मी उदाहरण देते गोष्ट म्हणण्यापेक्षा. नारद मुनी जे होते, त्यांच्या पहिल्या जन्मामध्ये म्हणजे पहिल्या कल्पामध्ये, मी सांगते हा, आपल्याला कल्प आता आपल्याला माहिती आहे, ही संकल्पना माहिती आहे. ते दासीपुत्र होते. आणि त्यांनी कुठल्याही गुरूंच्या घरी जाऊन किंवा कुठलंही ज्ञान ग्रहण केलेलं नव्हतं नारद मुनींनी. पण ते दासीपुत्र होते.
आणि योगायोगाने का असे ना, त्यांची आई जी होती ती भक्तांचा जो संघ असतो किंवा भक्तांचा जो आश्रम असतो, ऋषींचा आश्रम असतो, त्या ऋषींच्या आश्रमामध्ये ती कार्यरत होती किंवा ती सेवा करत होती. आणि आर्थिक परिस्थिती एवढी चांगली नव्हती, त्यामुळे नारद मुनी कुठलंही शिक्षण घेऊ शकत नव्हते, कुठेही जाऊ शकत नव्हते. त्यामुळे आपला रोजचा प्रपंच चालण्यासाठी, ते काय म्हणू शकतो की रोजचं आपलं सगळं व्यवस्थित व्हावं याच्यासाठी ते आपल्या आईला मदत करत होते. आणि याचा तुम्हाला उल्लेख तुम्हाला भागवतांच्या पहिल्या स्कंदामध्ये मिळतो. आणि त्याच्यामध्ये नारद मुनींनी हे सगळं सांगितलेलं आहे. आणि मग त्याच्यानंतर त्या ऋषी मुनींची जी काही पत्रावळी किंवा जे काही उरलेलं जे काही त्या पत्रावळीमध्ये जे अन्न असेल, तर नारद मुनींनी त्यांची ते सेवा करायचेच. पण त्या पत्रावळीमध्ये त्यांची परमिशन घेऊन त्यांची ते त्या पत्रावळीमध्ये जे काही शीत उरलेले असतील ते प्रसाद म्हणून ते ग्रहण करायचे. आणि त्यानंतर पुढच्या जन्मामध्ये म्हणजे तो जन्म तसा गेला, आपण जो पुढचा कल्प जो होता, आज नारद मुनींसारखे श्रेष्ठ योगी नाही, लवमात्र साधू संघ आपण म्हणतो की त्यांच्या सध्या पापणी लवते इतक्या सुद्धा सहवास मिळाला तर नारद मुनींचा की त्या त्या आत्म्याचा त्या जीवाचा उद्धार होतो. तर असं हे त्यांनी कुठल्या गुरूंच्या घरी जाऊन ज्ञान घेतलं नव्हतं, पण जेव्हा त्यांनी खूप श्रद्धेने भक्तीने भगवंतांची किंवा भगवंतांच्या भक्तांची सेवा केली, ऋषी मुनींची सेवा केली आणि त्यांना ह्या दिव्य ज्ञानाची प्राप्ती झाली. पुढच्या कल्पामध्ये ते एक वैष्णव म्हणून, योगी म्हणून, सर्वश्रेष्ठ योगी म्हणून आज सगळीकडे त्यांचं ते वावरत आहेत, सगळ्यांचा उद्धार करत आहेत. तर हे हे कशामुळे झालं? हे दिव्य ज्ञानामुळे झालं. आणि हे दिव्य ज्ञान कशामुळे? की तुम्ही जेव्हा भक्तियुक्त कर्म करतात किंवा कुठल्याही शंका नाही, कुठलाही मत्सर नाही, आणि अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही हे ग्रहण करतात, तेव्हा तुम्हाला हे जे राजविद्या राजगुह्यम जे म्हणतात की ते तुम्हाला ते सुसुखम आहे, सुखकारक आहे, आचरण करण्यासारखं आहे. आपण लगेच पुढे जाऊया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे परंतप अर्जुना, ज्याची या भक्ती मार्गावर श्रद्धा नाही त्यांना माझी प्राप्ती होऊ शकत नाही. म्हणून या भौतिक जगतामध्ये जन्म मृत्यूच्या मार्गावर त्याचे पुनरागमन होते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मग जसं आता मी तुम्हाला उदाहरण दिलं की नारद मुनींचं, किंवा खूप श्रद्धेने जेव्हा आपण ऐकतो, पण हे अगदी त्याच्या उलट आहे की त्याचा विश्वासच नाही आहे. आणि मग ते ह्या भौतिक जगतामध्ये पुन्हा जन्म मृत्यूच्या मार्गावर अडकतात, पुनरागमन होतं, मग ते त्या चक्रामध्ये अडकतात की पुनरपी जन्मम पुनरपी मरणम. त्या चक्रातनं काही ते लोक बाहेर पडत नाही. त्याला आपण कालच्या अध्यायात नाव ठेवून आपल्याला छान नाव दिलेलं आहे भगवंतांनी, दुःखालयम अशाश्वतम. अशा या अशाश्वत जगतामध्ये, ह्या दुःखालयामध्ये पुन्हा पुन्हा ते जन्म घेत राहतात. आणि मग पुढे भगवंत म्हणता आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मी माझ्या अव्यक्त स्वरूपाद्वारे हे सर्व जगत व्यापले आहे. सर्व जीव माझ्या ठाई आहेत, परंतु मी त्यांच्या ठाई नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी, हे पण घ्या. ओके ओके. तरीही काय झालं, दिसत नाहीये का? नाही नाही, दिसते दिसते. हा हा हा. तरीही सर्व सृष्टी पदार्थ माझ्यामध्ये स्थित नाहीत. माझे हे योग ऐश्वर्य पहा. जरी सर्व जीवांचा पालन पोषण करता आणि सर्वव्यापी मी आहे, तरी सुद्धा मी या व्यक्त सृष्टीचा अंश नाही. मी स्वतः सर्व सृष्टीचे उगमस्थान आहे. हरे कृष्ण माताजी. माताजी खाली पण लाईन आहे बघा, एक दिसते. जसा होय. हा. जसा प्रबळ वारा सर्वत्र वाहतो, नेहमी आकाशात विसावतो, त्याच प्रकारे सर्व प्राणी माझ्यामध्ये विसावतात. हे जाणून घ्या. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि हे पण घ्या. सर्व भौतिक सृष्टी माझ्या अधीन आहे. माझ्या इच्छेनेच ती पुन्हा पुन्हा व्यक्त होते आणि माझ्या इच्छेनेच शेवटी तिचा प्रलय होतो. हे धनंजया, हे सर्व कर्म मला बद्ध करू शकत नाहीत. तटस्थाप्रमाणे मी या सर्व भौतिक कर्मांपासून अनासक्त असतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता इथे आपल्याला भगवंतांनी बघा त्यांच्या व्यक्त स्वरूपाबद्दल आणि अव्यक्त स्वरूपाबद्दल भगवंत इथे सांगता आहेत.
आणि आपल्याला आपण 7वा अध्याय पाहिला आहे, 8वा अध्याय पाहिलेला आहे की भगवंत चराचरात व्यापून राहिलेले आहेत, बरोबर. आणि त्यामुळे आपली ही सगळं हे जे पराप्रकृती असेल किंवा अपराप्रकृती असेल, ज्याला तुम्ही आध्यात्मिक जग म्हणा, भौतिक जग म्हणा तुम्ही, तर ते सगळं जे आहे की ती भगवंतांच्याच शक्तीचा विस्तार आहे, की भगवंतांनीच ती निर्मिती केलेली आहे. आणि त्याच्यानंतर भगवंत असं म्हणत आहेत, मग ही प्रत्येक आपण चराचरात ते व्यापून राहिलेले असं म्हणत आहेत. पण मग ते त्याच्यात आहेत, पण ते व्यक्तिशः असं बऱ्याच जणांचा विश्वास असतो की भगवंत म्हणजे शक्ती रूपामध्ये आहेत, तर त्यांचं असं व्यक्तिशः कुठलं रूप नाही आहे. किंवा असे बरेच तर्कवादी किंवा ज्याला आपण विभुड आत्मा, संशय आत्मा वगैरे आपण काय काय म्हणू, तर अशा कोणाचा ज्यांचा विश्वास नाही आहे, तर त्यांच्या मते भगवंत असे आहेत की त्यांचं व्यक्तिशः कुठलं रूप नाही आहे. पण त्याच्यासाठी पण एक छान उदाहरण आहे आपल्याकडे. आता आपल्याकडे बघा, मुख्यमंत्री आहेत, पंतप्रधान आहेत. आपण पंतप्रधानांचं उदाहरण घेऊया. पंतप्रधान आहेत तर ते एका देशाचे पंतप्रधान असतात, देशाचं ते काय मग प्रतिनिधित्व करत असतात. आणि त्यांच्या खाली बरेच म्हणजे मंत्री असतात, म्हणजे वेगवेगळे डिपार्टमेंट्स असतात. मग फायनान्स मिनिस्ट्री असेल, होम मिनिस्ट्री असेल, वेगवेगळे असतात, बरोबर. तर ते त्याचं सगळ्याचं मेन म्हणजे, आणि त्या प्रत्येक मिनिस्ट्रीचे एक एक मिनिस्टर असतात, म्हणजे मग हो की नाही. पण पंतप्रधान जे असतात किंवा प्राईम मिनिस्टर जे असतात, ते काय करतात की त्यांचं सगळीकडे लक्ष आहे. आणि त्यांच्या म्हणजे जो काही फायनल डिसिजन असेल किंवा काय, तर तो त्यांच्याशिवाय होत नाही. पण याचा अर्थ असा आहे की म्हणजे ते त्यांच्या शक्तीचं स्वरूप आहे किंवा त्यांच्या व्याप्तीचं स्वरूप आहे, आणि मग ते सगळा पूर्ण देशाचा कारभार चालवला जातो. पण मग व्यक्तिशः पंतप्रधान म्हणून एक वेगळे आहेत, त्यांचं एक वेगळं ऑफिस आहे, त्यांचं एक सगळं वेगळं जग आहे की नाही. आणि ह्या सगळ्या मिनिस्ट्रीचं जे संपूर्ण देशाला सांभाळत आहेत वेगवेगळ्या पद्धतीने, तर ते सुद्धा एक वेगळं ऑफिस आहे. पण तिथे सुद्धा पंतप्रधानांचा तेवढाच ठसा आहे किंवा तेवढंच त्यांची व्याप्ती आहे, त्यांच्या अध्यक्षतेखालीच ते चालतं आहे की नाही. भगवंतांचंही असंच आहे. हा जो प्रपंच जो आहे, चराचरात व्यापून राहिलेले आहेत, प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थित आहेत. की त्यांनी सांगितलेलं आहे की भगवंत म्हणत आहेत की ह्या सृष्टीचा उगम सुद्धा माझ्याशिवाय होत नाही, आणि ह्या सृष्टीचा अंत सुद्धा माझ्याच काय म्हणू शकतो की इच्छेने होतो. आणि ह्या सृष्टीमध्ये जे काही पालन पोषण जे आहे, सर्व जीवांचं भरण पोषण जे आहे, ते मीच करत असतो. प्रत्येकामध्ये मी अंशात्मक रूपामध्ये आहे, असं सगळं भगवंत सांगता आहेत. पण त्यांचं व्यक्तिशः असं एक स्वरूप आहे. आणि म्हणून ते म्हणत आहेत की मी जरी त्याच्यात असलो, मी ह्या प्रत्येकामध्ये अंशरूपामध्ये जरी असलो, तरी मी एक तटस्थ म्हणून मी त्यांच्या कुठल्याही कर्मामध्ये त्यांना कर्माचं स्वातंत्र्य दिलेलं आहे, आणि त्याच्यामध्ये त्या बंधनामध्ये मी नाही, किंवा मी त्यापासून अनासक्तच आहे. अजून एक उदाहरण जर आपल्याकडे याच्यासाठी द्यायचं झालं, तर भगवंतांचं ज्याला आपण अचिंत्य भेदाभेद तत्व म्हणतो, ठीक आहे. तर अचिंत्य भेदाभेद तत्व काय आहे त्याच्यासाठीच आपल्याकडे एक उदाहरण आहे. म्हणजे भगवंतांच्या शक्तीचा विस्तार कसा झालेला आहे, त्याच्यासाठी आपल्याकडे एक रोजचं घरातलं उदाहरण आहे. आपल्या घरात आपण रोज रात्री दही विरजतो, बरोबर. आपल्याकडे दही रोज दूध येतं, दुधामधला आपण थोडासा भाग आपण दही लावतो, बरोबर. आणि मग त्या दह्याचं दुसऱ्या दिवशी आपण ते घुसळून त्याचं ताक काढतो, लोणी काढतो, लोण्याचं तूप काढतो. मला सांगा, दही हे एक दुधाचे गुणधर्म वेगळे आहेत, ताकाचे वेगळे आहेत, लोण्याचे वेगळे आहेत, तुपाचे अजून तिसऱ्या ह्याच्यामध्ये आहेत. पण ते कोणापासून तयार झालेलं आहे, तर त्या दुधापासून तयार झालेलं. तर हे दूध म्हणजे जे आहे की जे भगवंत आहेत, आणि हा त्यांच्या शक्तीचा एक एक विस्तार आहे. आणि मग ती शक्ती वेगवेगळ्या पद्धतीने व्यक्त होती आहे. बघा, ताकाचा गुणधर्म बघा आणि दुधाचा गुणधर्म बघा, दह्याचा गुणधर्म बघा, दुधाचा बघा, तुपाचा बघा. मग आपण असं म्हणू का याच्यात दूध नाहीये म्हणून? दुधामध्ये हे कुठलीच गोष्ट म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींचे गुणधर्म आहेत. पण ताकाचा वेगळाच संपूर्ण गुणधर्म आहे, लोण्याचा वेगळा आहे, तुपाचा वेगळा आहे, जो भगवंताच्या गुणधर्मापासून परस्पर विरोधी सुद्धा आहे. म्हणजे दुधाच्या गुणधर्मापासून जर बघायला, तर असंच हे अचिंत्य भेदाभेद तत्व, असाच ह्या सृष्टीचा विस्तार, ह्या शक्तीचा विस्तार आहे. आणि म्हणून भगवंत हे नेहमी तटस्थाप्रमाणे असतात आणि अनासक्त असतात. आणि मग तरीही त्या सर्व सृष्टीला ते व्यापून राहिलेले आहेत.
आणि मग पुढे असं म्हणता आहेत, मय्याध्यक्षेण प्रकृती सूयते सचराचरम हेतुनानेन कौंतेय जगद्वी परिवर्तते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे कौंतेया, माझ्या अनेक शक्तींपैकी एक असणारी ही भौतिक प्रकृती माझ्या अध्यक्षतेखाली कार्य करीत सर्व चराचर प्राण्यांची निर्मिती करते. तिच्या नियंत्रणाखालीच या सृष्टीची वारंवार उत्पत्ती आणि संहार होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग जसं आता आपण सांगितलं, आपण आता बोललो, त्याच पद्धतीने भगवंतांच्याच शक्तीद्वारे किंवा भगवंतांनीच ही भौतिक प्रकृती जी आहे तिची निर्मिती केलेली आहे आणि त्यांच्याच अध्यक्षतेखाली सगळं सृष्टीचक्र जे आहे, मग हे आपण आकाश म्हणजे एक पोकळी आहे, हे वेगवेगळे ग्रह जे आहेत ते आपल्याला एखाद्या तरंगल्यासारखे दिसतात की नाही, ज्याला आपण कक्षेमध्ये आहे ती कक्षा एका मण्याच्या मोत्यांच्या माळीमध्ये ओवल्यासारखी, म्हणजे आतमधला दोरा आपल्याला दिसत नाही. मग आतमधला दोरा म्हणजेच काय आहे की ती भगवंतांची शक्ती आहे, संकर्षण शक्ती आहे आणि त्यामुळे ते सगळं स्थित आहे. सूर्य जसा संपूर्ण सृष्टीला व्यापून म्हणजे सूर्यप्रकाश जो आहे तो संपूर्ण भौतिक जे आपलं जगत आहे, ब्रह्मांड आहे, त्याला प्रकाशित करतो, तशा पद्धतीने भगवंत जे आहेत हे अगदी भगवंतांचं जे शक्ती जी आहे ती सर्वत्र सगळीकडे व्यापून राहिलेली आहे आणि त्यांच्याच अध्यक्षतेखाली हिची उत्पत्तीही होते, हिचा संहारही होतो. आणि मग पुढे भगवंत म्हणत आहेत, अवजानंती मामूढा मानुषी तनुमाश्रितम परम भावम जानंतो मम भूतम महेश्वरम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जेव्हा मी मानव सदृश्य रूपामध्ये अवतीर्ण होतो तेव्हा मूर्ख लोक माझा उपहास करतात. अस्तित्वातील सर्व वस्तूंचा परमधीश्वर म्हणून माझे दिव्य स्वरूप ते जाणत नाहीत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता जे भगवंत अवतीर्ण होतात पण जे संशयात्मा आहे, ज्यांचा भगवंतांवर विश्वासच नाही आहे, त्यांना वाटतं भगवंत जन्म घेतात. आणि मग आता भगवंतांनी, आता बघा कृष्णाचंच उदाहरण घ्या. कृष्ण कोण होते? गोपाल होते. गायींना रोज वनात घेऊन जायचे वगैरे. म्हणजे त्यांना काय आहे की भगवंत जे आहे ते मानव रूपामध्ये ते काय करता ते गायींचं पालन करता आहेत किंवा ते भगवंत ते जे माणसं जे आहेत किंवा असे जे संशयात्मा आहेत की ज्यांना भगवंत ते एक सामान्य म्हणून त्यांना ते दिसतात. किंवा उदाहरण घ्यायचं झालं तर आपण ह्या महाभारतातलं जर बघितलं तर भगवान श्रीकृष्ण म्हणजे कुरु राज्यामध्ये सुद्धा म्हणजे त्यांच्या राज्यसभेमध्ये सुद्धा विदुर हे भगवंतांचे भक्त होते, भीष्म हे भगवंतांचे भक्त होते. पण मला सांगा, दुर्योधन असेल, शकुनी असेल, स्वतः धृतराष्ट्र असतील, की त्यांनी भगवंतांची ती भगवंत म्हणून आहेत, धर्मात्मा परमेश्वर म्हणून आहेत, ते ओळखू शकले का? नाही. उलट जेव्हा शांतीदूत म्हणून भगवान श्रीकृष्ण तिकडे गेले तेव्हा दुर्योधन त्यांनी आदेश दिला होता की तुम्ही यांना पकडा किंवा यांना जिरेबंद करा, असा त्यांनी त्यांच्या सैनिकांना त्यांनी आदेश दिलेला होता. म्हणजे ते भगवंतांचं दिव्य स्वरूप जे आहेत ते जाणू शकत नाहीत. जे समोर दिसत आहे, आपली इंद्रिय सदोष इंद्रिय आहेत, आता हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे त्या इंद्रियांवरच त्यांचा विश्वास आहे आणि त्यामुळे ते भगवंतांना ते एक सामान्य मनुष्य म्हणूनच ते जाणतात आणि त्यांचं दिव्य स्वरूप जे आहे ते जाणू शकत नाहीत. आणि मग अशा लोकांना काय म्हटलं आहे बघा, मोघाशा मोघ कर्मणो मोघ ज्ञाना विचेतसा राक्षसीम आसुरीम च एव प्रकृतीम मोहिनीम श्रिता. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जे अशा प्रकारे गोंधळलेले आहेत ते राक्षसी आणि नास्तिक विचारांनी आकर्षित होतात. त्या भ्रमित अवस्थेत त्यांच्या मुक्तीच्या आशा, त्यांचे फलदायी क्रियाकलाप आणि त्यांची ज्ञान संस्कृती या सर्वांचा पराभव झाला आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग अशांना मोघाशा मोघ कर्मण म्हणजे मूर्ख लोक आहेत, गोंधळलेले आहेत, भ्रमामध्ये आहेत आणि मग त्यांच्यातला रजोगुण तमोगुण वाढीस लागतो, राक्षसी प्रवृत्ती वाढीस लागते. रजोगुण तमोगुण वाढीस लागला म्हणजे राक्षसी प्रवृत्ती, नास्तिक प्रवृत्ती, इंद्रिय इच्छा, इंद्रिय आकांक्षा, इंद्रिय आसक्ती. जिथे इंद्रिय आसक्ती वाढली, इंद्रिय विषयांचा इच्छा वाढल्या की काय होतं की आपल्याला माहिती आहे की मग आपलं अधःपतन होतच राहतं. आपल्यामध्ये राक्षसी गुण भगवंतांपासून आपण जास्तीत जास्त अजून दूर जातो. आपण त्या भ्रमामध्ये आपल्या बुद्धीचा नाश होतो, संभ्रम तयार होतो आणि त्या भ्रमामध्येच आपण वावरत असतो. आणि मग काय होतं
मग त्या सगळ्या गोष्टीचं पर्यावसन काय, की भगवंत कोण आहे, ज्ञान काय आहे, आपण कोण आहोत, या सगळ्या गोष्टीचा त्यांना विसर पडतो. आणि ते ह्या भौतिक जगामध्येच मग त्यांना असं वाटतं की आपला जन्म झाला म्हणजे आपला देह आणि आत्मा वेगळं काही आहेत असं वाटत नाही. मृत्यू झाला म्हणजे आत्मा सुद्धा मुक्त होतो की काय, असं त्यांना कुठेतरी वाटत राहतं. म्हणजे असे काहीतरी भ्रामक विचार, भ्रामक कल्पना. आणि मग असे लोक अधिकाधिक पापकर्म करत राहतात आणि मग ते अधिकाधिक बंधनात अडकतात. त्यांचं अधःपतन सुद्धा होतो. आणि मग असेही लोक आहेत की जे महात्मा आहेत त्यांच्याबद्दलही भगवंत बोलता आहेत. महात्मा नस्तु मा पार्थम दैवी प्रकृती आश्रिता भजन्त्यानन्य मनसो ज्ञात्वा भूतादिम अव्ययम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे पार्थ, मोहित न झालेले महात्मेन दैवी प्रकृतीच्या आश्रयाखाली ते भक्तीमध्ये पूर्णपणे युक्त झालेले असतात. कारण ते मला सृष्टीचे अधिकारण आणि अविनाशी पुरुषोत्तम श्री भगवान म्हणून जाणतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता जे महात्मे आहेत म्हणजे भगवंतांच्या भक्तांमध्ये सुद्धा ना टप्पे आहेत, पायऱ्या आहेत. उत्तम अधिकारी, मध्यम अधिकारी, कनिष्ठ अधिकारी. म्हणजे तुम्ही जसं जशी तुमची भक्तीमधली प्रगल्भता वाढत जाते तसं तसं एक एक तुमचं हे वाढत जातं, स्थान वाढत जातं. माधवेंद्रपुरी जे होते, तुम्हाला या शेजारच्या चित्रात दिसते आहे, तर मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगते. माधवेंद्रपुरी जे होते ते उत्तम अधिकारी असे होते. ते चैतन्य महाप्रभूंचे ते गुरु होते. माधवेंद्रपुरी भगवान श्रीकृष्णांचे निस्सीम भक्त होते, शुद्ध भक्त होते. आणि एकदा ते असेच जात होते, भगवंतांची भक्ती, नामस्मरण सगळं सुरू आहे, एका गावामधून दुसऱ्या गावात त्यांचा प्रवास हा कायम सुरूच असायचा. आणि ब्राह्मण कर्म ना, त्यामुळे भिक्षा मिळाली तर ती त्या दिवशी ग्रहण करायची, नाही मिळाली तर त्या दिवशी तो उपवास समजून, भगवंतांची इच्छा समजून त्या दिवशी उपवास करायचा. आणि असं खूप छान पद्धतीने त्यांचं भक्तियुक्त कर्म किंवा भक्ती सेवा जी आहे ती सुरू होती. आणि एकदा असेच ते एका गावातून जात होते आणि मग तिथे ते थांबले आणि तिथे त्यांची साधना सुरू होती. आणि दिवसभरात कुठेही त्यांना भिक्षा मिळाली नाही, तर त्यांना वाटलं की ठीक आहे, भगवंतांची इच्छा, आजचा आपला उपवास. आणि असं करत त्यांची साधना भक्ती जी आहे ती परत सुरू राहिली. आणि तिथे एक छोटा मुलगा आला, हातामध्ये मटकं होतं, त्याच्यामध्ये दूध होतं. आणि मग त्याने आपलं नाव गोपाल म्हणून सांगितलं आणि सांगता आहे माधवेंद्र पुरींना की तुम्ही हे ग्रहण करा म्हणून. तर माधवेंद्र पुरी म्हणता आहेत की तुला कोणी सांगितलं की मी इथे आहे. आणि तर ते म्हणतात की माझ्या आईने सांगितलं आहे की आपल्या गावामध्ये कोणीही उपाशी राहता कामा नये किंवा कोणीही वाटसरूच आपल्या गावामध्ये आला तर आपलं कर्तव्य आहे की त्यांना भिक्षा मिळेल किंवा त्यांचं पोट भरेल याची व्यवस्था आपण केली पाहिजे. आणि मग माधवेंद्र पुरी जे आहे ते मटकं जे दूध जे आहे ते स्वीकारतात. पण ते सांगतात की मला हे मी आता जातो आहे, तुम्ही हे ग्रहण करा, पण नंतर हे इथेच ठेवा, मी जाताना घेऊन जाईल, नाही तर उगाच मला आईचा ओरडा बसेल. माधवेंद्र पुरी आपलं ते दूध प्राशन करतात, घेतात आणि मग ते मटकं तिथे बाजूला ठेवतात आणि तो मुलगा निघून जातो. आणि माधवेंद्र पुरी परत आपली साधना करता आहेत. आणि मग संध्याकाळ होते, रात्र होते, तो मुलगा काय परत येतच नाही, ते तसंच राहतं. आणि मग रात्र होते, मग माधवेंद्रपुरी झोपतात. आणि मग झोपेमध्ये त्यांना एक स्वप्न पडतं आणि स्वप्नामध्ये तोच मुलगा परत दिसतो. आणि तो म्हणतो आहे की तो त्यांच्याकडे मदत मागतो आहे की मला तुम्ही वाचवा किंवा इथून बाहेर काढा, मी इथे अडकलेलो आहे. आणि मग माधवेंद्रपुरींना खटकन जाग येते. आणि मग ते गावामध्ये विचारतात की असा असा मुलगा, तर ते म्हणतात असा कोणीही मुलगा गावामध्ये नाही आहे. पण त्यांनी जे स्थान सांगितलं होतं की तो अशा अशा ठिकाणी अडकलेला आहे, तर ते स्थान त्या गावामध्ये होतं, टेकडीच्या भागामध्ये होतं. तर ते म्हणतात की तसं स्थान जे आहे ते वर आहे टेकडीवर, तर आपण सगळे जाऊ आणि बघूया. आणि मग गावातले लोक आणि माधवेंद्रपुरी तिथे जातात. तर त्यांना स्वप्नात जी जागा दिसली होती ती तिथे दिसली. ते बाजूला तो पाचोळा बाजूला केला, थोडीशी जमीन जी आहे ती खणली आणि तिथे त्यांना भगवंतांची मूर्ती मिळाली, भगवान श्रीकृष्णांची मूर्ती मिळाली. आणि आज नाथद्वार म्हणून जे आहे किंवा
गोवर्धनाच्याच वरती शिखरावर जे नाथधाम किंवा नाथद्वार जे आहे, तिथे जी श्रीनाथजींची जी मूर्ती जी आहे, त्याची स्थापना, त्या मंदिराची स्थापना माधवेंद्रपुरींनी केलेली आहे, की जे स्वप्नात आले होते भगवान श्रीकृष्ण स्वतः. म्हणजे हा जो गोपाल म्हणून जो त्यांच्या स्वप्नात जो आला होता, ते दुसरं तिसरं कोणी नसून साक्षात भगवान श्रीकृष्ण होते, की आपल्या भक्ताची ते कशी वेगवेगळ्या पद्धतीने काळजी घेत असतात आणि वेगवेगळ्या रूपामध्ये दर्शन देत असतात. तर जो भक्तियुक्त कर्म करतो किंवा जो भक्तीमध्ये पूर्णपणे युक्त आहे, अशा लोकांना भगवंत नेहमीच अशा भक्तांना नेहमीच भगवंत आश्रय देत असतात, कारण ते भगवंतांना पुरुषोत्तम भगवान म्हणून ओळखत असतात. आणि मग असे भक्त कसे होतात किंवा असं शुद्धीकरण कसं होतं, तर ते पुन्हा तेच सततम कीर्तयन्तो मा यतन्तश्च दृढव्रता नमस्तस्यश्च मा भक्त्या नित्ययुक्ता उपासते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे महात्मेजन सतत माझे कीर्तन करीत, दृढ निश्चयाने प्रयत्न करीत आणि मला वंदन करीत भक्तिभावाने नित्य माझी उपासना करतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मग असे जे भक्त जे आहेत की ते सतत माझं कीर्तन करतात, दृढ निश्चय आणि प्रयत्नाने माझी भक्ती करतात, सेवा करतात, मला वंदन करतात आणि माझी नित्य उपासना करतात. आपण नवविधा भक्तीचे 9 प्रकार पाहिलेले आहेत. श्रवणम कीर्तनम स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम. म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही सतत भगवंतांचं नाव घ्या, भगवंतांचं स्मरण करा, कीर्तन करा, श्रवण करा आणि भगवंतांची नित्य उपासना करा आणि निश्चितच तुम्ही शुद्धीकरण म्हणजे अंतर्बाह्य शुद्धीकरण होऊन भगवंतांचे शुद्ध भक्त होऊ शकतात. आणि मग पुढे भगवंता म्हणता आहेत, पिता अह, पिता अहमस्य जगतो माता धाता पितामह वैद्यम पवित्रम ओंकार रुक्साम यजुर्वेद च. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मी या जगताचा पिता, माता, आधार आणि पितामह आहे. मी ज्ञेय, शुद्धीकर्ता आणि ओंकार आहे. तसेच ऋग्वेद, सामवेद आणि यजुर्वेदही मीच आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मग भगवंत आता इथे सांगताहेत, मी या जगताचा पिता, माता, आधार, पितामह आहे. म्हणजे ही जी सृष्टीची निर्मिती कोणी केलेली आहे, तर भगवंतांनी केलेली आहे. ही सृष्टी किंवा ही जी प्रकृती जी आहे, हो की नाही, तर ती धारण कर म्हणजे तिची निर्मिती कोणी केलेली आहे, तर भगवंतांनी केलेली आहे. आणि म्हणून आणि त्या सृष्टीला आधार देण्याचं काम कोण करत आहे, तर भगवंतांचीच शक्ती करते आहे, संकर्षण शक्ती करते आहे. त्यामुळे भगवंत आपले माताही आहेत, पिताही आहेत. ती प्रकृती म्हणजे दुसरं तिसरं कोण नसून भगवंतांच्याच शक्तीचा विस्तार आहे. त्यामुळे प्रकृती जर माता असेल, भगवंत पिता आहेत आणि त्या सृष्टीला जी आपण ज्याला ग्रॅव्हिटेशनल फोर्स, गुरुत्वाकर्षण शक्ती म्हणतो, ते सुद्धा भगवंतांच्याच शक्तीचा विस्तार आहे. त्यामुळे आधार सुद्धा या सृष्टीला कोण देत आहे, भगवंत देत आहे. आणि त्यांच्यातलेच आपण वंश वंश असं म्हणू शकतो. त्यामुळे ते आपण पितामह सुद्धा ते आपले आहेत. म्हणजे तुम्ही जे नातं भगवंतांशी जोडता आहात, त्या नात्याने तुम्ही भगवंतांच्याकडे बघता आहात, तर हे सगळं भगवंत आहेत. हा आपला आणि भगवंतामधला संबंध आहे. संबंध, अभ्युदय, प्रयोजन जे आपण भक्ती योगामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने बघतो आहे. तर नव्याने पुन्हा आपल्याला भगवंताचा आपला आणि काय संबंध आहे ते इथे सांगता आहेत. आणि मग ते दिव्य ज्ञान जे आहे, ते दिव्य ज्ञान वेगवेगळ्या वेदांमध्ये वेगवेगळ्या, मग यजुर्वेद असेल, सामवेद आहे, ऋग्वेद आहे किंवा हा ओंकार जो आहे, ह्या सगळ्यामध्ये कोण आहे, तर स्वतः साक्षात भगवान श्रीकृष्ण आहेत. आणि त्यामुळे ते ज्ञान ऐकल्यामुळे, त्या ज्ञानाचं श्रवण केल्यामुळे, तुम्ही ते ज्ञान ग्रहण केल्यामुळे, तुम्ही ओंकाराचा ध्यान केल्यामुळे काय होत आहे, की तुमचं शुद्धीकरण होत आहे, की ह्या सगळ्या भगवंतांपर्यंत तुम्ही पोहोचण्याचे हे वेगवेगळे मार्ग आहेत. तुम्ही इथे असं भगवंत सांगता आहेत, की त्यांचा आणि आपला काय संबंध आहे आणि अभ्युदय काय आहे, तर तुम्ही ह्या सगळ्या मीच आहे. म्हणजे वेद असतील, ते वेगवेगळं ज्ञान असेल, दिव्य ज्ञान असेल, ओंकार असेल, हे सगळं मी आहे असं भगवंत सांगता आहेत. म्हणजे हे तुम्ही ग्रहण करा असंही सांगता आहेत. आणि मग पुढे म्हणता आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण.
मीच देह पोषण करता प्रभू, साक्षी निवास, आश्रयस्थान आणि अत्यंत जिवलग मित्र आहे. उत्पत्ती आणि प्रलय, सर्वांचा आधार, विश्रामस्थान आणि अविनाशी बीजही मीच आहे. हे अर्जुना, मी उष्णता देतो आणि मीच पाऊस थांबवतो आणि पाडवतोही. मी अमृत तत्व आहे आणि मूर्तिवंत मृत्यूही मीच आहे. सतचेतन आणि असत जड पदार्थ दोन्ही माझ्यामध्ये स्थित आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मग इथे भगवंत सांगता आहे, जसं मगाशी सांगितलं की मी पिता आहे, मी पितामह आहे, माता आहे. मग ही जी सृष्टीची निर्मिती आणि मग या सृष्टीमध्ये जे आपण किती म्हणतो 84 लक्ष योनी, हो की नाही? मग या 84 लक्ष योनीमध्ये जे काही प्रथम बीज जे आहे ते बीज कोणी दिलेलं आहे, तर ते भगवंतांनीच दिलेलं आहे. अविनाशी असं बीज कोणी दिलेलं आहे, तर ते भगवंतांनी दिलेलं आहे. सृष्टीचा उगम असेल, प्रलय असेल, आधार असेल, हे सगळं कोणामुळे होत आहे? भगवंतांमुळे होत आहे. पुन्हा पुन्हा भगवंत सांगता आहे आपल्याला पाऊस पडतो, आपल्याकडे खूप उन्हाळा असतो, उष्ण आपल्या सूर्याचे प्रखर जे तेज किरण जे आहेत की जी उष्णता देणारं जे आहे, जी ऊर्जा जी आहे, जो अग्नी जो आहे, हे सगळं कोणी आहे? ही भगवंतांचीच शक्ती आहे की तिथे सगळीकडे भगवंतांचाच विस्तार आहे किंवा भगवंतांमुळेच हे सगळं आपल्याला मिळतं आहे. हे सृष्टीचक्र जे आहे ते सुरळीत सुरू आहे. आणि सगळ्यात महत्वाचा भगवंत म्हणता आहेत मृत्यूमंत मृत्यूही मीच आहे. आणखी जो निर्णायक क्षण ज्याला आपण काल परीक्षा असं म्हटलं होतं, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येतो तो मृत्यू. म्हणजे आपलं जे आपला आत्मा जो आहे जो शरीर त्याग करतो आणि दुसरं शरीर धारण करतो, किंवा आपल्याला त्याच क्षणी आपल्याला मोक्षही मिळू शकतो जर आपण भगवंतांचं स्मरण केलं तर. तर असा मूर्तिमत्ता मृत्यू सुद्धा भगवंत म्हणतात मीच आहे. म्हणजे मी जीवनदानही देतो, मी उत्पत्ती सुद्धा मीच करतो, प्रलय सुद्धा मीच करतो, असं भगवंत म्हणत आहे. आणि मग पुन्हा तेच की ही जी सत आणि असत, म्हणजे जड म्हणजे आपलं स्थूल शरीर असेल, सूक्ष्म शरीर असेल, स्थूल सूक्ष्म शरीरामध्ये चेतना देण्याचं काम साक्ष म्हणजे आपला जो आत्मा जो आहे, आत्म्यामध्ये स्थित असलेला परमात्मा जो आहे ते आहे. म्हणून आपल्या शरीराला चेतना आहेत की नाही, म्हणून आपण म्हणू शकतो की आपण जिवंत एक व्यक्तिमत्व आहे. आपण बोलू शकतोय, बघू शकतोय, आपली सगळी इंद्रिय कार्यरत आहेत, आपला सगळा देह कार्यरत आहे. हा कशामुळे? तो त्या चेतनेमुळे आहे. आणि ती सत्य ती चेतना कोण आहे? तर साक्षात भगवान श्रीकृष्ण आहेत. आणि मग पुढे भगवंत म्हणत आहेत, हरे कृष्णा माताजी. हरे कृष्ण. वेदाध्ययन करणारे आणि सोमरसाचे पान करणारे सर्व स्वर्ग लोकांची प्राप्ती करीत अप्रत्यक्षपणे माझे पूजन करतात. असे पाप करणाऱ्यांपासून शुद्ध झालेले लोक इंद्राच्या पुण्य लोकांमध्ये जन्म घेतात आणि त्या ठिकाणी ते देवाप्रमाणे दिव्य भोग उपभोगतात. याप्रमाणे स्वर्ग लोकातील अमर्याद विषय सुखांचा भोग घेऊन पुण्यकर्म क्षीण झाल्यावर ते पुन्हा या मृत्यू लोकात परत येतात. अशा रीतीने वेदोक्त धर्माचे सिद्धांताचे पालन करून जे इंद्रिय भोगाचे प्राप्त करतात त्यांना पुन्हा पुन्हा केवळ जन्म मृत्यूच्या चक्रातच पडावे लागते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मग इथे भगवंत सांगता आहेत की आपण हे जे कर्मयोगामध्ये ज्ञानयोगामध्ये पाहिलं आहे की जसं आपलं पुण्यकर्म वाढलं तर आपल्याला स्वर्गलोक मिळतं, हो की नाही? आपला उद्धार होतो. पण शेवटी तो एक बॅलन्स आहे. आपण जेवढं सुख उपभोगतो तेवढा तो बॅलन्स कमी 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 होत जातो. आणि तो बॅलन्स कमी संपला किंवा आपलं जे पुण्यकर्म जे आहे ते खर्ची झालं की पुढे काय होतं, ते क्षीण झालं की पुन्हा मृत्यू लोकामध्ये जन्म आहे. पुन्हा नव्याने कर्म करा. किंवा जर तुमचं अधःपतन झालं असेल, तुम्ही नरकामध्ये गेला असाल आणि मग ते भोगल्यानंतर ते सगळं पापकर्म भोगल्यानंतर पुन्हा तुम्हाला मृत्यूलोकामध्ये जन्म घ्यायचा आहे. आणि मग पुन्हा तुम्हाला नव्याने कर्म करायचे आहेत, नव्याने पुन्हा एक संधी आहे. आणि म्हणजे काय की तुम्ही पुण्यकर्म करा, पापकर्म करा, तुम्ही ह्या चक्रामध्ये अडकता आहात. हे तुम्हाला जायंट व्हील दिसत आहे की नाही? की आपण वर जातो, खाली येतो आणि मग अशा ह्या चक्रामध्ये अडकतो. एकदा छान वाटतं, दोनदा छान वाटतं, पण सारखं खेळलं तर आपल्याला कसं वाटतं की नाही बाबा, गरगरायला होतंय, चक्करायला होतंय.
तसंच आपलं आहे की आपल्या ह्या जीवाचं तसंच हा आपण आहे की हा आत्म्याचं आपण आपले अशाच होत आहे की आपण ह्या चक्रामध्ये अडकतो आहोत. आणि म्हणून जर त्याच्यापासून आपल्याला सोडायचं असेल, आपल्याला मुक्ती हवी असेल, तर भगवंताला शरण जाण्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही. आणि म्हणून भगवंत म्हणत आहेत, अनन्याश्चिंतयन्तो मा ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. पण जे माझी भक्तिभावाने पूजा करतात, माझ्या दिव्य स्वरूपाचे चिंतन करतात, त्यांच्याकडे जे उणे आहे ते मी त्यांच्याकडे नेतो आणि त्यांच्याकडे जे आहे ते जपतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आता ह्या हे छान श्लोकामध्ये सांगितलं. हो ना. आता ह्या श्लोकामध्ये बघा, योगक्षेमम वहाम्यहम. कुठे ऐकलंय, कोणी ऐकलंय? हँड रेस करा आणि सांगा मला पटकन. पटकन सांगा. हरे कृष्ण. मी सांगू? माताजी, आपण यांना कोणाला तरी चान्स देऊया, नाही तर तुम्ही सांगा. हा विनोद प्रभूजी बोला. हरे कृष्ण. हम्म. विमा कंपनी सांगते. हो हो, अगदी बरोबर. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. की LIC किंवा कुठल्याही विमा कंपनीचं एक असतं, योगक्षेमम वहाम्यहम असं त्यांचं ब्रीदवाक्य आहे. भगवद्गीतेतूनच घेतलेलं आहे त्यांनी ते. अं, त्याचा अर्थ असा आहे की मी त्याचंच उदाहरण देते. की तुम्ही साधारण काहीतरी लाईफ इन्शुरन्स पॉलिसी करतात, 10 वर्षाची, 15 वर्षाची काय असते. आणि दरवर्षाला काय तो प्रीमियम तुम्ही भरतात. आणि तो प्रीमियम तुम्ही भरतात. आणि मग कसं होतं की कोणाकडे तरी अचानक कोणाचा तरी मृत्यू होतो आणि मग ते पूर्ण जे काही 10 वर्षाचे, 15 वर्षाचे प्रीमियम काही भरले जात नाहीत. पण जेवढे भरलेले असतात तेवढे, आणि जेवढा लाईफ कव्हर जो आहे, जी काही सम एश्युर्ड अमाऊंट असते ती तुम्हाला मिळते. हो की नाही? भगवंतांकडे पण असंच आहे. हेच गणित आहे, दुसरं काही नाही. भगवंत सांगत आहेत की तुम्ही माझ्याकडे जर तुम्ही पूर्णपणे मला शरण आलात तर, आणि माझी भक्तिभावनेने पूजा करता आहात, माझ्या स्वरूपाचं चिंतन करता आहात, सेवा करता आहात, तर त्याच्यामध्ये काही अधिक उणं राहिलं जे आहे, जे तुम्ही करता आहात, ते पुण्यकर्म, ते अकर्म, ते मी तसंच ठेवतो आहे. पण जे जे नाही होत आहे किंवा काहीतरी राहून गेलं, काही उणं अधिक काही झालं, तर ते सुद्धा मी तुम्हाला देतो आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही LIC मध्ये जे काही पैसे भरत नाहीत, म्हणजे जो काही तुम्ही जेवढा प्रीमियम भरलेला असतो तेवढा तर मिळतो, पण बाकीचं जे नाही भरलेलं आहे, तरी तुमचं काय ऍक्सिडेंटल डेथ झाली आहे, काय झालं आहे, तर तुम्हाला ते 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 तुम्हाला भरपाई ते LIC देत असते. भगवंतांचंही असंच आहे. तुम्ही भगवंताला शरण जा, की जेवढं तुम्ही भक्ती, तुमची भक्ती सेवा आहे, जे काही आहे ते त्याचं तर तुम्हाला फलित मिळतच आहे. पण ह्याच्यामध्ये जर काही अधिक गुण राहून गेलं, भगवंत म्हणतात हरकत नाही, तू मला शरण आलेला आहेस, भक्ती भावनेने तू माझी भक्ती सेवा करतो आहेस, आणि निश्चितच तुझं जे काही अधिक गुण असेल त्याचं मी तुला ते सुद्धा मी तुला प्रदान करेल. आणि आपला जो योगक्षेमम आहे, की म्हणजे आपण म्हणतो की भगवंत आहेत त्यामुळे कशाची चिंता. आणि मग भगवंत त्यांचा जो काही त्यांचा जो प्रपंच जो आहे तो भगवंतच सांभाळतात. ते सगळं भगवंतच योगक्षेमम वहाम्यहम, म्हणजे सगळं जे काही आहे ते भगवंतच त्यांचं बघत असतात, त्यांचीच त्याच्यावर कृपा असते असं भगवंत म्हणतात. आणि मग पुढे म्हणतायत, हरे कृष्ण, ये अपि अन्य देवता भक्ता यजन्ते श्रद्धयान्विता ते अपि मामेव कौन्तेय यजन्त्य विधिपूर्वकम. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हे कोणते जे लोक इतर देवतांचे भक्त आहेत आणि जे त्याचे श्रद्धेने पूजन करतात, ते वस्तुतः माझेच पूजन करतात, परंतु त्यांची ती आराधना चुकीच्या मार्गाने केलेली असते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे भगवंत सांगत आहेत की आता इथे भगवंत खूप क्लिअर सांगत आहेत की जे प्रतिदेवतांची पूजा करता आहात ते इनडायरेक्टली माझीच पूजा करता आहेत. म्हणजे की आता आपल्याला माहिती आहे की परमतत्व, विष्णू तत्व, भगवान श्रीकृष्ण कोण आहेत, परम भगवान कोण आहेत, आणि देवता ज्या आहेत, प्रतिदेवता ज्या आहेत, तर त्या भगवंतांच्या शक्तीचा विस्तार आहे. प्रत्येकाला एक एक जबाबदारी दिलेली आहे भगवंतांनी हे सगळं सृष्टीचक्र सांभाळण्याची. आणि त्यामुळे जेव्हा आपण त्या प्रतिदेवतांची पूजा करतो तेव्हा इनडायरेक्टली आपण भगवंतांचीच पूजा करत असतो. पण जेव्हा तुम्ही प्रतिदेवतांची पूजा करतात
तर त्याचं फलित जे आहे ते कसं आहे की ते अशाश्वत आहे. आणि जेव्हा तुम्ही म्हणून भगवंत म्हणत आहेत की तू चुकीच्या मार्गाने म्हणजे की तुम्ही पुन्हा, कारण की जन्म मृत्यूच्या चक्रात ना तुम्ही अडकत नाही आहात. त्याच्यासाठी तुम्हाला भगवंतांचीच भक्ती करणं, भगवंतांनाच शरण जाणं गरजेचं आहे. आपण एक उदाहरण पाहिलं होतं की जर तू काही अप्रुव्हल्स ही ओनर्सलाच घ्यावी लागतात. कंपनीच्या जे डिपार्टमेंटल हेड्स असतात त्यांच्याकडे ती अथॉरिटी नसते. तसं मोक्ष मिळणं, वैकुंठ धामामध्ये जाणं हे कोणाच्या अध्यक्षतेखाली आहे? त्या भगवंताच्याच अध्यक्षतेखाली आहे. त्यामुळे त्यांना शरण जाणं, त्यांची भक्ती करणं, त्यांची सेवा करणं, ते जर केलं तरच आपल्याला मोक्ष मिळू शकतो. नाहीतर मग जन्म मृत्यूच्या चक्रामधनं काय आपण सुटत नाही, बाहेर पडत नाही. म्हणून भगवंत म्हणत आहेत की ती आराधना ही चुकीच्याच मार्गाने केली जाते. म्हणजे तुम्ही सकाम कर्मामध्ये अडकता आहात, तुम्ही जन्म मृत्यूच्या चक्रातून अडकत नाही आहात. आणि मग पुढे म्हणत आहेत यांती देवव्रता देवात पितृ यांती पितृव्रता भूतानी यांती भूतेज्या यांती मध्या जिनोपी माम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जे देवतांची पूजा करतात ते देवतांमध्ये जन्म घेतील. जे भूत आणि आत्मा यांची पूजा करतात ते अशा प्राण्यांमध्ये जन्म घेतील. जे पूर्वजांची पूजा करतात ते पूर्वजांकडे जातात आणि जे माझी उपासना करतात ते माझ्या बरोबर राहतील. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग भगवंत इथे सांगतायत की जे ज्यांची उपासना करतात ते तसं त्यांना फलित मिळतं. जे भगवंतांची उपासना करतात निश्चितच क्रमशः त्यांना गती मिळते किंवा मोक्ष प्राप्ती होते. जे प्रतिदेवतांची पूजा करतात, आराधना करतात, ते सकाम कर्मामध्ये अडकतात, सकाम भक्तीमध्ये अडकतात. आणि आपल्याकडे माहिती आहे की जे यक्षदेवांची किंवा अशा, आपण ज्याला ब्लॅक मॅजिक वगैरे असं म्हणतो, की अशा लोकांची पूजा करतात किंवा तर ते त्याच पापकर्मामध्ये अडकतात किंवा त्यांचं अधःपतन होतं. त्यामुळे जसं तुमचा, आपण पुन्हा एकदा इथं आहे की जसा भाव तसा देव, आणि तशा पद्धतीचं फलित. मग इथे भगवंत सांगतायत की तुम्हाला माझी पूजा करा, मी सांगतो आहे, माझे शरण करा, मला शरण या असं सांगतो आहे. पण तुम्हाला काही वेगळं करायचं नाही आहे. तुम्हाला खूप साध्या गोष्टी आहेत. पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति तदहम भक्ती उपहतम अश्रामी प्रयतात मनः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जर कोणी मला प्रेमाने आणि भक्तीने एखादे पान, फूल, फळ किंवा पाणी अर्पण केले तर मी ते स्वीकारेन. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे भगवंत सांगत आहेत की माझी सेवा करा, मला शरण या. म्हणजे भरपूर असं काहीतरी. आता तुम्ही कुठल्याही मंदिरात गेलात, इव्हन इस्कॉनच्या मंदिरात तरी गेलात तरी 56 भोग असतात, वेगळ्या पद्धतीचे भोग असतात. आणि अगदी साजूक तुपातला नैवेद्य वगैरे असं सगळं बनवलेलं असतं. तो दिला तर उत्तम, पण तो नाही जरी दिला तरी भगवंताला काही अपेक्षा नसते. भगवंताला मुळात त्या अन्न किंवा तुम्ही जे काही देताय त्याची अपेक्षाच नाही आहे. भगवंताच्या कशाची अपेक्षा आहे? प्रेम भक्तीची, भावभक्तीची. आणि म्हणून त्या प्रेमाने, त्या भावनेने, तुम्ही भगवंताला फक्त तुळशी पत्र, एखादं फळ, पाणी आणि कुठलं भगवंताला आवडेल असं फूल जर भगवंताला दिलं, वाहिलं, तर भगवंताला तेही पुरेसं आहे. आणि त्याच्यानेही तो भरभरून आपल्याला व त्याची कृपा आपल्यावर बरसवत असतो. त्याचा कृपा प्रसाद आपल्याला मिळत असतो. आणि भगवंत म्हणतात मी ह्याच गोष्टी स्वीकारतो की ज्या तुम्ही, म्हणजे मी भावना स्वीकारतो, मी प्रेम भक्ती स्वीकारतो. तुम्ही काहीही भलं मोठं काही नाही केलं तरी चालेल, की जे सहज शक्य आहे. पत्रम पुष्पम फलम तोयम, तुम्ही मला तेही भावनेने दिलं, तेही मी त्याचा आनंदाने स्वीकार करेन. आणि मग पुढे म्हणता आहेत यत्करोषि यदस्नासी यज्जुहोषि ददासि यत् तपस्यसि कौन्तेय तत्कुरुष्व मदर्पणम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हे कुंती पुत्र, तू जे काही करतोस, जे काही खातोस, जे काही अर्पण करतोस आणि दान करतोस, तसेच तू जे काही तपस्या करतोस ते सर्व मला अर्पण म्हणून करावे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणून मग इथे भगवंत सांगता आहेत तू जे काही करतोस, जे काही खातोस, म्हणजे आपलं सगळं कर्मयोगाचा, आपल्या कर्मकांडाचा कर्मयोग करा. तुम्ही कर्माचा यज्ञ करा, भगवंताला अर्पण करा. म्हणजे काही खाता आहेत, जे काही अर्पण करता आहेत, ते काही दान करता आहात,
तुम्ही जी काही तपस्या करता आहात, जे नामस्मरण तुम्ही करणार आहात, ते सगळं भगवंताला संतुष्ट करण्यासाठी करा. त्याच्या फळाचा कुठलीही अपेक्षा ठेवू नका. निष्काम बुद्धीने करा. भगवंताला अर्पण करा. निश्चितच भगवंतांचा कृपा प्रसाद आपल्या सगळ्यांना मिळेल. आणि मग पुढे म्हणता आहेत, समोहम सर्वभूतेषु न मे द्वेषोस्ति न प्रिय ये भजन्ति तू मा भक्त्या मयि ते तेषु चापि अहम. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण माताजी. मी कोणाचा द्वेष करीत नाही, तसेच कोणाशी पक्षपातही करीत नाही. सर्वजण मला सारखेच आहेत, परंतु जो कोणी भक्तिभावाने माझी सेवा करतो तो माझा मित्र आहे, माझ्या ठायी स्थित आहे आणि मी सुद्धा त्याचा मित्र आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मग इथे भगवंत सांगतायत माझ्यासाठी, कारण की आपण सगळे भगवंताचे अंश आहोत. मला सांगा, आईला एक मुलगा गुणी मुलगा असेल, एक मुलगा द्वाड असेल, आईला दोन्ही लेकरं सारखीच असतात ना, दोघांवर भरभरून प्रेम करते. असं म्हणते का की हा द्वाड आहे, मी याच्यावर प्रेम करते? भगवंतांचंही असंच आहे. भगवंत, मग तुम्ही नास्तिक आहात, तुम्ही आस्तिक आहात, तुम्ही भक्त आहात, तुम्ही नाही आहात, भगवंत कोणालाही पक्षपात करत नाही. परंतु जो भगवंताला शरण येतो, भगवंताची भक्ती करतो, भगवंताला त्या भक्तियुक्त सेवा करतो, निश्चितच त्यांना भगवंतांचा कृपा प्रसाद मिळतो. तो भगवंतांचा मित्र असतो. तुम्ही ज्या भावनेने तुम्ही भगवंतांना देता आहात, तीच भावना भगवंत तुम्हाला परत करत असतात. आणि म्हणून पुन्हा एकदा म्हणता आहेत की जो माझा मित्र आहे, मी त्याचा सुद्धा मित्र आहे. आणि मग पुढे म्हणता आहेत, अपि चेत्सुदुराचारो भजते मामन्य महक साधुरेव स मंतव्य सम्यग्य वसितो हि स. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जर एखाद्याने अत्यंत घृणास्पद कृत्य केली तरी तो भक्ती सेवेत गुंतला असेल तर तो योग्य स्थितीत असल्यामुळे त्याला संत मानले पाहिजे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. आपल्याकडे आता याच्यासाठी अनेक उदाहरणं आहेत. अं, आपण परवाच गोष्ट ऐकली होती हरिदास ठाकूर आणि त्या वेश्याश्रीची वैष्णवी झाली. त्याच्यानंतर आपल्याकडे सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे वाल्या कोळीचं वाल्मिकी ऋषी झाले. म्हणजे तुम्ही कुठलंही घृणास्पद कृत्य करत असाल, पण जर तुम्ही भक्ती सेवेत गुंतलात, भगवंताला शरण गेलात, भगवंतांची भक्ती केली, तपश्चर्या केली, तर निश्चितच तुमचा उद्धार होतो, असं भगवंत सांगता आहात. आणि तुम्ही माझ्या प्रिय असं होतात. आणि मग पुढे म्हणता आहेत, क्षिप्रम भवती धर्मात्मा शाश्वत शांती निगच्छती कौंतेय प्रतिजाने ही नमे भक्त प्रणश्यती. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तो त्वरित नीतिमान बनतो आणि शाश्वत शांती प्राप्त करतो. हे कुंती पुत्र, माझ्या भक्ताचा कधीही नाश होत नाही. निर्भय हो आणि ही घोषणा कर. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे भगवंत म्हणता आहे की तुम्ही इथं मागचा जो श्लोक होता की तुम्ही घृणास्पद कृत्य केली असतील, पापकर्म केले असतील, आपल्या मनात येतं ना आपल्याकडून एवढी पाप झाली आहेत, एवढे हे झालंय, कशी भगवंताची भक्ती करायची? काही हरकत नाही. ज्या क्षणी तुम्ही भगवंताला स्मरण जाता, भगवंताची भक्ती करता, तुम्ही नामस्मरण करायला सुरुवात करता, निश्चितच तुमच्यामधलं शुद्धीकरण होतं. म्हणजे तुमच्यामधली अधर्मी जो विचार आहे तो बाजूला सारून नीतिमत्ता येते तुमच्यामध्ये. तुम्ही नीतिमान बनतात. तुमच्यामध्ये ती शाश्वत शांती येते, समाधान प्राप्त होतं. तुम्ही भगवंत सांगता आहेत, शाश्वती देत आहेत की माझ्या भक्तांचा कधीही नाश होत नाही. की स्वल्पमपी धर्मस्य, छोट्यातली छोटी भक्ती जरी केली तरीही त्याचा तुम्हाला फायदाच होतो, भगवंत सांगता आहेत. आणि म्हणून अर्जुनाचा प्रश्न होता की मला पापकर्म लागेल का? म्हणून मग ते सांगता आहेत की भगवंत अर्जुनाला कर्म करायला सांगता आहेत. आणि त्यामुळे ते सांगतायत की तू जराही यत्किंचितही शंका बाळगू नको, युद्धाची घोषणा कर. कुठल्याही तू तू माझा भक्त आहेस, त्यामुळे तू निर्भयी हो, तू कुठलंही भय मनात बाळगू नको. आणि मग पुढे म्हणता आहेत, माही पार्थ व्यपाश्रित्य ये अपि स्यु पापयोनः स्त्रियो वैश्यास्तथा शूद्रास्ते अपि यांती पराम गतीम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे पृथाच्या पुत्रा, जे माझा आश्रय घेतात, जरी ते निम्न जन्माचे असले तरी स्त्रिया, वैश्य, व्यापारी तसेच शूद्र कामगार सर्वोच्च स्थानांपर्यंत पोहोचू शकतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग भगवंत म्हणत आहेत की जे दुय्यम स्थानावर आहेत ते सुद्धा भगवंतांची भक्ती करून, जे दुय्यम याच्यासाठी म्हणजे की जे भौतिक प्रपंचामध्ये इतके अडकून राहिलेले आहेत, पण ज्यांनी जर भगवंतांची भक्ती केली
तर निश्चितच ते सर्वोच्च स्थानापर्यंत पोहोचू शकतात, त्यांना मुक्ती मिळू शकते, ते वैकुंठ धामापर्यंत पोहोचू शकतात असं भगवंत म्हटलं आहेत. मग त्याच्यासाठी काय, मन्मना भव मद्भक्तो मद्याजीमा नमस्कुरु मामै वैश्यसी युक्त्वै मात्मनं परायणम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. आपले मन सदैव माझे चिंतन करण्यामध्ये युक्त कर. माझा भक्त हो, मला नमस्कार कर आणि माझे पूजन कर. माझ्यामध्ये पूर्णपणे रममाण झाल्याने तू निश्चितच मला प्राप्त होशील. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. इथे भगवंत सांगताय, तू सदैव माझं चिंतन कर, मला युक्त कर, माझ्या भावनेमध्ये राहा, माझा भक्त हो, मला नमस्कार कर, माझं पूजन कर, माझं स्मरण कर, श्रवण कर, कीर्तन कर, आणि माझ्यामध्येच तू 24/7 तू रममाण झाला तर निश्चितच माझी प्राप्ती करशील. असं कुठेतरी इथे भगवंत एक पुन्हा शाश्वती देत आहेत. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपतो आहे. आजच्या अध्यायामध्ये भगवंत आपल्याला काय, आपल्या आजच्या अध्यायाचं नाव काय आहे की राजविद्या राजगुह्यम. म्हणजे आपल्याला भगवंतांनी ही जी विद्या जी आहे, हे जे ज्ञान जे देत आहे, हे दिव्य ज्ञान जे देत आहेत, त्या ज्ञानांचं ऐश्वर्य तितकं आहे की ते अविनाशी असं ज्ञान आहे. आपल्या पापांना मुक्त करणारं असं ते ज्ञान आहे. आणि मग ते ज्ञान ग्रहण करायचं असेल तर तुम्हाला फक्त आणि फक्त भगवंताला शरण जायचं आहे. तुम्ही भगवंतालाच नामस्मरण करा, कीर्तन करा, श्रवण करा. ते जे आपण नवविधा भक्तीचे 9 प्रकार पाहिलेले आहेत, त्यातले कुठल्याही तुम्ही भगवंतांची सेवा करा. आणि मग काय की निश्चितच तुम्हाला भगवंतांची प्राप्ती होईल असं कुठेतरी भगवंत सांगता आहेत. मग आपल्याला जे गुह्यतम ज्ञान काय आहे, किंवा आपल्याला संबंध अभ्युदय प्रयोजन आपण जे म्हणतो, जे आजच्या अध्यायामध्ये पुन्हा भगवंत सांगता आहेत की गुह्यम असं काय ज्ञान असेल, आपण शरीर नाही, आपण आत्मा आहोत. आपला आत्मा जो आहे तो भगवंतांचा अंश आहे. आणि तो साधा अंश आहे का नाही, तर तो सनातन असा अंश आहे, तो चिरंतन असा अंश आहे. आणि म्हणून आपल्याला आपल्या त्या आत्म्याला, म्हणजे आपला आणि भगवंतांचा संबंध, आज पुन्हा भगवंत आपले माता आहेत, पिता आहेत, पितामह आहेत असं पुन्हा एकदा वर्णन करता आहेत. आणि मग त्यांच्याकडे आपल्या ह्या मनुष्य देह जो मिळालेला आहे, तर त्याचा आपल्या अभ्युदय काय आहे, आपल्याला काय करायचं आहे, त्याचा आपण कसा फायदा करून घेतला पाहिजे, ही एक उत्तम संधी मिळालेली आहे. तर आपण जास्तीत जास्त भगवंताची भक्ती करणं आपल्याला अपेक्षित आहे, भगवंतांचं नामस्मरण घेणं अपेक्षित आहे, जेणेकरून आपला संबंध अभ्युदय प्रयोजन काय असलं पाहिजे, की आपला ध्येय काय आहे, आपला गोल काय आहे. तर कुठल्या तरी एखाद्या भौतिक अपेक्षा नाही किंवा इंद्रिय इच्छा नाही, तर आपलं ध्येय काय आहे, आपलं एक मोठं असं ध्येय आहे, शाश्वत ध्येय आहे. आणि ते म्हणजे आपल्याला वैकुंठ धामामध्ये जायचं आहे, मोक्ष मार्ग मिळवायचा आहे, मुक्तीचा मार्ग मिळवायचा आहे. जो बद्ध आत्मा आहे त्याला मुक्त करायचा आहे. त्याच्यासाठी आपल्याला अनन्य भक्तीची गोडी लागणं आवश्यक आहे. आणि म्हणून भगवंत म्हणतात, मन्मना भव मद्भक्तो मद्याजीमा नमस्कुरु. आणि इथेच आपला आजचा अध्याय समाप्त होतो आहे. हरे कृष्णा सगळ्यांना.